प्रत्येक लेक्चरची सुरुवात एखाद्या कशाने फॉर्म्युले रिवाइज करून एखाद्या काय इम्पॉर्टंट फॉर्म्युले इन डेरिव्हेटिव्स तर एखाद्या आपण रिवाइज करायला स्टार्ट करतोय बघा. पहिलं एखाद्या x रेज टू n चं डेरिव्हेटिव्ह n इंटू x रेज टू n मायनस 1. त्यानंतर काय एखाद्या ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह sin x चं डेरिव्हेटिव्ह cos x. त्यानंतर एखाद्या काय cos x चं डेरिव्हेटिव्ह मायनस sin x. लगेच विचार एखाद्या काय ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनच्या डेरिव्हेटिव्ह ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनच्या सुरुवातीला जर काय c असेल तर डेरिव्हेटिव्ह मध्ये काय एखाद्या मायनस साइन त्याच्यावरून चालू cos x चं डेरिव्हेटिव्ह मायनस sin x. पुढचं ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन tan x चं डेरिव्हेटिव्ह sec square x. त्यानंतर पुढचं cot x c आले cot x चं डेरिव्हेटिव्ह मायनस cosec square x. नेक्स्ट ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन sec x चं डेरिव्हेटिव्ह sec x into tan x. नेक्स्ट cosec x चं डेरिव्हेटिव्ह मायनस cosec x into cot x. हे झाले एखाद्या ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह. त्यानंतर काय लॉगॅरिथमिक फंक्शन log x चं डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या 1/x. अर्थात स्टार कंडिशन काय log चा बेस काय असायला पाहिजे e असायला पाहिजे. log x चं डेरिव्हेटिव्ह 1/x. त्यानंतर एक्सपोनेन्शियल फंक्शन a रेज टू x चं डेरिव्हेटिव्ह a रेज टू x into log a log of base that is a raised to x चं डेरिव्हेटिव्ह a raised to x into log a. नेक्स्ट e raised to x चं डेरिव्हेटिव्ह काय एखादा e raised to x. ते झाल्यानंतर एखाद्या काय पुढे बघितलं एखाद्या आपण log x झालं e raised to x झालं e raised to x पण झालं एखाद्या. त्यानंतर काय बघितलं कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह काय म्हटलं 0. त्यानंतर एखाद्या सगळ्यात महत्वाची खोज काय kx काय एखाद्या कॉन्स्टंट विथ मल्टिप्लिकेशन त्याला काय म्हणतो आपण कोएफिशिएंट. kx चं डेरिव्हेटिव्ह घेताना k ला k ऍज इट इज x चं डेरिव्हेटिव्ह 1. सो kx चं डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या k. तर एखाद्या सगळे फॉर्म्युले रिवाइज. या लेक्चर मध्ये एखाद्या आपण डेरिव्हेटिव्हच्या नवीन कन्सेप्टला स्टार्ट करतोय. त्यामध्ये एखाद्या आपण काय फॉर्म्युले बघणार आहेत आणि त्यानंतर एखाद्या आपण त्याच्यावरती प्रॉब्लेम्स बघायला स्टार्ट करू. बघा नवीन कन्सेप्ट काय एखादा दॅट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन्स. बरं एखाद्या इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन क्लिअर झाले एखाद्या पाठीमागच्या चॅप्टर एखाद्या काय बघितलं आपण ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन त्याच्यामध्ये एखाद्या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये बघितल्या. बरं एखाद्या त्या फंक्शनचं काय करायचं एखाद्या आपल्याला डेरिव्हेटिव्ह काढायला स्टार्ट करायचं आहे. आता इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन कुठले एखाद्या साइन इनव्हर्स x कॉस इनव्हर्स x टॅन इनव्हर्स x सेक इनव्हर्स x कोसेक इनव्हर्स x कॉट इनव्हर्स x हे सगळे काय एखाद्या इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन आहेत आणि यांचे काय एखाद्या डेरिव्हेटिव्ह काढायला स्टार्ट करायचं आहे. त्यामध्ये एखाद्या एक आयडिया सांगतो एखाद्या किंवा एखादा हिंट म्हणाल एखाद्या टोटल एखाद्या 6 काय एखाद्या इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन्स आहेत. आपण मात्र एखाद्या तिघांचेच फॉर्म्युले एखाद्या लक्षात ठेवायचे. उरलेले 3 एखाद्या तुम्हीच सांगणार आहेत. ते कसे सांगणार आहेत एखाद्या ते बघायला स्टार्ट करू. बरं एखाद्या आपण पहिल्या इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन पासून स्टार्ट करू. आपल्याला एखाद्या ते स्टँडर्ड काय एखाद्या इकडे फंक्शन दॅट इज y इज इक्वल टू f of x. त्यासमोर काय लिहिणार एखाद्या आपण त्याचं डेरिव्हेटिव्ह दॅट इज dy/dx किंवा त्याला आणखी काय सिम्बॉल घेतो एखाद्या आपण दॅट इज f' of x. तेच एखाद्या समोर पण कंटिन्यू करू एखाद्या आपण दुसऱ्या एखाद्या दॅट इज y इज इक्वल टू f of x. इकडे काय एखाद्या त्याचे डेरिव्हेटिव्ह दॅट इज dy/dx इज इक्वल टू f' of x. हे असं का केलं एखाद्या थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला लक्षात यायला स्टार्ट होईल. तर एखाद्या आपण पहिलं इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन बघतोय दॅट इज साइन इनव्हर्स x चं डेरिव्हेटिव्ह. तर एखाद्या साइन इनव्हर्स x चं डेरिव्हेटिव्ह मी सांगतोय कॉस इनव्हर्स एखाद्या ऑटोमॅटिक येऊन जाईल. कसं बघा साइन इनव्हर्स x चं डेरिव्हेटिव्ह 1/√1 मायनस x². काय होतं बघा साइन इनव्हर्स x चं डेरिव्हेटिव्ह 1/√1 मायनस x². त्याच्या समोर एखाद्या मी काय कॉस इनव्हर्स लिहिणार आहे. त्या समोर काय एखाद्या कॉस इनव्हर्स लिहिणार आहे. त्याला मी फर्स्ट म्हणतो त्याला काय सेकंड नंबर देणार. काय बघा सेकंड दॅट इज कॉस इनव्हर्स x. कॉस इनव्हर्स x चं एखाद्या डेरिव्हेटिव्ह लिहिताना एखाद्या एकच चेंज काय चेंज एखाद्या साइन इनव्हर्स x चं डेरिव्हेटिव्ह काय 1/√1 मायनस x². कॉस इनव्हर्स घेताना फक्त काय एखाद्या इथं ऍडिशनल फक्त मायनस साइन येऊन जाईल. साइन इनव्हर्सचं प्लस कॉस इनव्हर्सचं काय एखाद्या मायनस असं म्हणजे कॉस इनव्हर्स x चं डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या दॅट इज -1/√1 मायनस x². आणि आता एखाद्या ट्यूब पेटली एखाद्या काय सर साइन इनव्हर्स x चं डेरिव्हेटिव्ह 1/√1 मायनस x² होतं. कॉस इनव्हर्स x चं डायरेक्ट सांगता आलं काय -1/√1 मायनस x². आता एखाद्या तुम्ही टॅलेंट लावू शकताय. मी इकडचे एक सांगतो तुम्ही तिकडचे सांगू शकताय. पुढचं एखाद्या फंक्शन काय साइन इनव्हर्स झालं कॉस इनव्हर्स झालं. आता काय टॅन इनव्हर्स कितवा फॉर्म्युला दॅट इज थर्ड नंबर वन.
टॅन इनव्हर्स एक्स. टॅन इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह बघा 1/1 प्लस एक्स स्क्वेअर. टॅन इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय लिखा 1/1 प्लस एक्स स्क्वेअर. आता लक्षात द्या कॉन्फिडन्स वाढल्याचं फिलिंग लक्षात द्या. काय लिखा द्या कॉट इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय असेल लिखा द्या कॉट इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह ऑब्वियस लिखा द्या काय -1/1 प्लस एक्स स्क्वेअर दॅट इज -1/1 प्लस एक्स स्क्वेअर. क्लिअर झालं काय. आता काय नेक्स्ट फंक्शन बघायला स्टार्ट करू दॅट इज नेक्स्ट इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन कुठलं लिखा द्या दॅट इज सेक इनव्हर्स एक्स. सेक इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह सेक इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय लिखा द्या बघा 1/x अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1. 1/x अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 ऑब्वियस लिखा द्या. कोसेक इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह बघणार आपण. कोसेक इनव्हर्स एक्स काय असेल लिखा द्या कोसेक इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काही जणांनी लिखा द्या सांगायला स्टार्ट केलं दॅट इज -1/x अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1 -1/x अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1. हे सगळ्यांना लक्षात द्या क्लिअर झाले असतील फॉर्म्युले. आता लक्षात द्या एकच टॅलेंट लक्षात द्या काय 3 फॉर्म्युले लक्षात ठेवायचे फर्स्ट थर्ड आणि फिफ्थ. आणि लक्षात द्या काय तुम्हाला उरलेले 3 फॉर्म्युले ऑटोमॅटिक सांगता येतील कुठले सेकंड फोर्थ अँड सिक्स. इथं काय लक्षात द्या फक्त साइन मध्ये चेंज. साइन इनव्हर्स जे डेरिव्हेटिव्ह लक्षात तेच कॉस इनव्हर्स फक्त काय साइन इनव्हर्स प्लस कॉस इनव्हर्स मायनस टॅन इनव्हर्स प्लस कॉट इनव्हर्स मायनस सेक इनव्हर्स प्लस कोसेक इनव्हर्स मायनस. तर लक्षात द्या फक्त एकदा जे 3 फॉर्म्युले लक्षात ठेवायचे ते एकदा क्लिअर करू. साइन इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय लक्षात द्या 1/√1 मायनस एक्स स्क्वेअर. टॅन इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय 1/1 प्लस एक्स स्क्वेअर. कोसेक इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/x अंडर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1. तर एखाद्या टोटल जे 6 फॉर्म्युले आहेत एखाद्या ती जी आपली लिस्ट काढली आहे एखाद्या आपण डेरिव्हेटिव्हच्या फॉर्म्युल्यासाठी तर त्या लिस्टमध्ये एखाद्या हे टोटल एखाद्या 6 फॉर्म्युले ऍड करून घ्या. हे 6 फॉर्म्युले एखाद्या खूप युजफुल आहेत एखाद्या आणि याच्यावरची आपल्याला प्रॉब्लेम सोडवायला स्टार्ट करायचे. त्याच्या अगोदर फक्त एक लक्षात द्या अंडरस्टँडिंग सांगणं आणि जी अंडरस्टँडिंग लक्षात द्या आपण कुठं बघितली होती इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनच्या प्रॉपर्टीज मध्ये. बघा काय म्हटलं होतं इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनच्या ज्या प्रॉपर्टीज बघितल्या होत्या एखाद्या त्याच्या अगोदर एक आपण नोट लिहिली होती. काय लिहिलं होतं एखाद्या ऑल प्रॉपर्टीज आर ऍप्लिकेबल फॉर ओनली त्यासाठी एखाद्या फॉर द प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँच. आणि त्यासाठी एखाद्या प्रत्येक फंक्शनची तुम्हाला प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँच एखाद्या माहिती असणं गरजेचं आहे. खूप जर पेपर टिपिकल निघाला तर लक्षात द्या त्याच्या रेंजची गरज पडेल. एकदा लक्षात द्या हे फॉर्म्युल्यावर एखाद्या कॉन्सन्ट्रेट असू द्या मी तुम्हाला रेंज सांगतो आणि त्यानंतर एखाद्या फॉर्म्युले लिहून घ्यायला स्टार्ट करा. लक्षात थोडं फास्टमध्ये हे करू लक्षात द्या. आणि ज्यांना लक्षात द्या हे थोडं कन्फ्युजन वाटतं एखाद्या की सर हे आठवणं गेले त्यांना लक्षात द्या एक सजेशन लक्षात द्या की आपण एक इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन मध्ये एखाद्या एक सेक्शन बघितला होता दॅट इज द प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँच. त्याचं जे लेक्चर आहे एखाद्या ते लेक्चर एखाद्या रिवाइज करून घ्या. तर एकदा रेंज सांगतो एखाद्या प्रत्येक इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनची. साइन इनव्हर्स एक्सची एखाद्या प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँच क्लोज ब्रॅकेट -π/2 to +π/2. हे डेरिव्हेटिव्ह पण एखाद्या त्याच रेंजमध्ये ऍप्लिकेबल असतं. टॅन इनव्हर्स एक्सची साइन इनव्हर्स एक्सची क्लिअर केली. पुढे कॉस इनव्हर्सची सांगू. कॉस इनव्हर्स एक्सची एखाद्या काय रेंज क्लोज ब्रॅकेट 0 to π. टॅन इनव्हर्स एक्सची एखाद्या काय टॅन इनव्हर्स एक्सची ओपन ब्रॅकेट -π/2 to +π/2. त्यानंतर काय कॉट इनव्हर्स एक्सची दॅट इज ओपन ब्रॅकेट 0 to π. त्यानंतर एखाद्या पुढे काय बघितलं आपण सेक इनव्हर्स एक्सची एखाद्या काय म्हटलं दॅट इज क्लोज ब्रॅकेट 0 to π विथ एक्सेप्शनल ऑफ π/2. आणि कोसेक इनव्हर्स एक्सची एखाद्या काय क्लोज ब्रॅकेट -π/2 to +π/2 विथ एक्सेप्शन ऑफ 0. तर एखाद्या या गोष्टी कॉन्सन्ट्रेट असू द्या एवढ्या स्पीडमध्ये सगळ्यांना लक्षात येणारही नाही एखाद्या त्यासाठी ज्यांच्याकडनं लक्षात द्या गोष्टी क्लिअर नाही त्यांनी ते लेक्चर बघून घ्या. त्यानंतर एखाद्या हे फॉर्म्युले व्यवस्थित लिहून घ्या. हे फॉर्म्युले एखाद्या लिहून झाल्यानंतर आपण याच्यावरचे प्रॉब्लेम्स बघायला स्टार्ट. तर या सेक्शन मधला एखाद्या आपण पहिला प्रॉब्लेम बघायला स्टार्ट करू. बघा एखाद्या कुठला सेक्शन दॅट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन. काय प्रॉब्लेम आहे बघा इफ y इज इक्वल टू cos इनव्हर्स ऑफ 4√x देन फाइंड dy/dx. काय एखाद्या cos इनव्हर्स ऑफ 4√x एखाद्या काय डेरिव्हेटिव्ह एखाद्या विचारायला स्टार्ट केलं. आता एक गोष्ट समजून घेऊन एखाद्या cos इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काढायचं एखाद्या तर आपल्याला काय cos इनव्हर्स एक्सचा फॉर्म्युला माहित पाहिजे. बरं एखाद्या आपण आताच फॉर्म्युला बघितला एकदा रिवाइज करू एखाद्या काय एखाद्या cos इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह आठवतंय सगळ्यांना काय एखाद्या cos इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह -1/√1 मायनस एक्स स्क्वेअर. क्लिअर आहे सगळ्यांना. साइन इनव्हर्सचं पॉझिटिव्ह होतं कॉस इनव्हर्सचं काय एखाद्या -1/√1 मायनस एक्स स्क्वेअर. तोच फॉर्म्युला एखाद्या काय इकडे अप्लाय करायला स्टार्ट करतो.
तो अप्लाय कसं करतो एखाद्या हे काळजीपूर्वक एखाद्या काय म्हणते बघा, डिफरन्शिएट दिस फंक्शन विथ रिस्पेक्ट टू एक्स, वायचं एखाद्या डेरिव्हेटिव्ह दॅट इज dy बाय dx इज इक्वल टू. आणि बघा एखाद्या इथून पुढे कधी पण लक्षात ठेवा, आपण एखाद्या जे पाठीमागचं सेक्शन कंटिन्यू केलं एखाद्या कुठलं पण फंक्शन असू द्या एखाद्या त्याचं डेरिव्हेटिव्ह काढताना एखाद्या ते नेहमी एखाद्या कॉम्पोजिट फंक्शनच असणार आहे. तेव्हा एखाद्या कॉम्पोजिट फंक्शनचे जे रूल वापरले एखाद्या तेच वापरायचे. पहिल्यांदा काय एखाद्या कॉस इन्व्हर्स, कॉस इन्व्हर्सचं डेरिव्हेटिव्ह काय म्हणलंय -1/√1 - x². अर्थात ते कधी इथली व्हॅल्यू काय लक्षात घ्या x असताना. ऑब्व्हियसली एखाद्या आपल्यासाठी काय हे कम्प्लीट x आहे, हे काय एखाद्या कम्प्लीट x आहे, तर तिथं फॉर्म्युला वापरायला लागला. कसा ते बघा, -1/√1 - x, x म्हणजे काय 4√x, त्याचा काय करावं लागेल स्क्वेअर. काय होईल बघा 4√x ब्रॅकेट स्क्वेअर. आता एखादी अंडरस्टँडिंग काय कॉस इन्व्हर्स संपलं. आता काय राहिले 4√x. 4√x शिकलो ना आपण कॉम्पोजिट फंक्शन मध्ये. काय एखाद्या 4√x, 4 इज द कोएफिशिएंट, तेव्हा एखाद्या 4 ला 4 ॲज इट इज. √x चा डेरिव्हेटिव्ह आठवतंय सगळ्यांना, √x चा डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या 1/2√x, √x चा डेरिव्हेटिव्ह 1/2√x. त्यानंतर काय राहिले का एखाद्या, तर काही नाही राहिलं एखाद्या. सो दिस इज द रिक्वायर्ड डेरिव्हेटिव्ह. आता काय याला सिम्प्लिफाय करायला स्टार्ट करतोय बघा 2d4 ला, दॅट इज 2 1 2 2 2 4. त्यानंतर काय इथं स्क्वेअर करून घेऊ शकतोय 4 स्क्वेअर 16, 4 स्क्वेअर 16 √x स्क्वेअर, स्क्वेअर स्क्वेअर रूट गेट कॅन्सल. तर इथं काय एखादा 1 - 16x. तर काय होईल बघा न्यूमरेटरला 2 × -1 दॅट इज -2 डिवाइड बाय √x अगोदर घेतो एखादा √x इंटू in √1 - 4 square that is 16 √x square root get cancel that is x. So this is the required derivative. क्या लिखा है derivative dy by dx is equal to -2/√x into √1 - 16x. तर काय एकदम सिंपल प्रॉब्लेम लिखा है. अंडरस्टँडिंग मात्र तीच लिखा है. पहिल्यांदा काय तो फॉर्म्युला कुठला वापरायचा हे लक्षात ठेवा. फॉर्म्युले पाठ करायची गरज नाही, ते फॉर्म्युले लिखा है बघून वापरा, गोष्टी यायला स्टार्ट होतील. आणि दुसरी गोष्ट एखाद्या कॉम्पोजिट फंक्शनच असणार एखाद्या, तर त्याच्यावर नेहमी कॉन्सन्ट्रेट. तर हा प्रॉब्लेम तर एखाद्या सोल्युशन लिहून घ्या. आपण पुढच्या प्रॉब्लेमला कंटिन्यू. तर आपण नेक्स्ट प्रॉब्लेम बघतोय एखाद्या. काय प्रॉब्लेम बघा, इफ y इज इक्वल टू sin इनवर्स x प्लस cos इनवर्स x फाइंड dy by dx. बरं एखाद्या काय सर्व दोन्ही फॉर्म्युले लक्षात द्या. काय एखाद्या आपण डिफरन्शिएट म्हणायला स्टार्ट करू. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x दॅट इज dy by dx. sin इनवर्स x चा डेरिव्हेटिव्ह दॅट इज 1/√1 - x² मध्ये काय एखाद्या प्लस cos इनवर्स ऑफ x. cos इनवर्स चा एखाद्या डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या दॅट इज -1/√1 - x². बाकी त्याच्यावर काय विचार करण्याची गरज नाही. दिस टर्म प्लस दिस टर्म मायनस, प्लस मायनस गेट कॅन्सल. सो दिस व्हॅल्यू इज कम्स ॲज 0 दॅट इज dy by dx इज इक्वल टू 0. असे प्रॉब्लेम एखाद्या येऊ शकतात एक्झाम मध्ये. बघा एखाद्या एक प्रॉब्लेम एखाद्या येण्याचे एखाद्या 2-3 अंडरस्टँडिंग आहे आणि 2-3 प्रकारे एखाद्या आन्सर काढला जाऊ शकते. आणि काही जण तर एखाद्या विचार पण केला असेल एखाद्याने अगोदर की बघितलं की आन्सर आला असेल एखाद्या. बघा त्या पहिली खोच एखाद्या किंवा पहिलं एखाद्या अंडरस्टँडिंग म्हणून त्याच्यामध्ये लगेच करायला पाहिजे. बघा आपण ज्यावेळेस बघत होतो ना इन्व्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनचे फॉर्म्युले त्याच वेळेस क्लिअर केले. काय sin इनवर्स x आणि cos इनवर्स x दोघांचे डेरिव्हेटिव्ह काय सेमच आहे, फक्त चेंज कशाचा लक्षात त्याच्यामध्ये साइनचा. याचा अर्थ एखाद्या बघितलं की लक्षात यायला पाहिजे होतं. काय sin इनवर्स x चं डेरिव्हेटिव्ह प्लस असणार आहे, त्याचं मायनस, दोघं इक्वल आहेत कॅन्सल होतील. याच्यामध्ये एखाद्या आणखी एक टॅलेंट सांगतो. इथे x आहे म्हणूनच एखाद्या 0 आहे असं काही नाही. मधलं फंक्शन काही असू फक्त दोन्ही काय असायला पाहिजे सेम असायला पाहिजे. दोन्ही जर सेम आले एखाद्या त्याचा डेरिव्हेटिव्ह काय 0 येणार आहे. आता एखाद्या आणखी थोडा चांगला अभ्यास करणार एखाद्या स्टुडंटसाठी काय एखाद्या ज्यांनी एखाद्याला ऑर मेथड टाकतो, ज्यांनी एखाद्या इन्व्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन बघितलंय ना त्यांना एखादा सेक्शन आठवत आहे कुठला प्रॉपर्टीज ऑफ इन्व्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन. आणि एखाद्या 3 प्रॉपर्टी बघितल्या होत्या एकाच टाइप मध्ये. काय 3 सब प्रॉपर्टीज काय sin इनवर्स cos इनवर्स, तशीच पेअर काय tan इनवर्स cot इनवर्स, तशीच पेअर काय sec इनवर्स cosec इनवर्स. आणि इथल्या काय म्हणलं होतं एखाद्या मधल्या व्हॅल्यू काय असतील सेम असतील, तर याची व्हॅल्यू काय एखाद्या दॅट इज द π/2. काय म्हणलं होतं एखाद्या sin इनवर्स x प्लस cos इनवर्स x इज इक्वल टू π/2. याचाच अर्थ एखाद्या y ची व्हॅल्यू काय भेटली आपल्याला y इज इक्वल टू π/2. परत एकदा सांगतो एखाद्या ही y ची व्हॅल्यू आहे dy by dx नाही. π/2 कशी टर्म आहे एखाद्या इट इज द कॉन्स्टंट. आणि आपण शिकलोय कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या 0 दॅट इज
dy/dx इज इक्वल टू 0. म्हणजे समजून घ्या लक्षात द्या, समजून घेऊन अभ्यास केल्याचे किती फायदे आहेत लक्षात द्या. या एका प्रॉब्लेमवर लक्षात तुम्ही ना कमीत कमी लक्षात द्या 4 ते 5 प्रॉब्लेम नवीन तयार करू शकता. कसं बघा, पहिला sin इनवर्स x प्लस cos इनवर्स x इज इक्वल टू डेरिव्हेटिव्ह काय आलं 0. सेम tan इनवर्स x प्लस cot इनवर्स x, सेम sec इनवर्स x प्लस cosec इनवर्स x. आणि याच्या पुढे जाऊन अंडरस्टँडिंग सांगतो, मधलं पण फंक्शन बदला काही फरक नाही, पण sin इनवर्स ऑफ अंडर रूट x प्लस cos इनवर्स ऑफ अंडर रूट x डेरिव्हेटिव्ह काय लिहायचा 0. म्हणजे समजून घ्या काय हे अंडरस्टँडिंग आहे. फक्त काय नेहमी अंडरस्टँडिंग आणि त्यातल्या एखाद्या फोचावर कॉन्सन्ट्रेट असतो, एखाद्या खूप सिंपल वाटायला स्टार्ट होईल. तर एखाद्या प्रॉब्लेम एखाद्या सगळ्यांचा कंप्लीट झाला असं दोन्ही मेथड लक्षात आलेले असतील. दिस द ओरिजिनल मेथड, दिस द एखाद्या ऑर मेथड. तर एखाद्या याच्या इथनं एखाद्या दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्या असतील. आपण एखाद्या पुढच्या लेक्चरमध्ये ज्यावेळेस येऊ एखाद्या त्यावेळेस इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन मध्ये एखाद्या डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन मध्ये आपल्याला वेगवेगळे टाईप बघायला स्टार्ट करायचे. त्यातल्या एखाद्या आपण बेसिक प्रॉब्लेम्स आहेत एखाद्या ते क्लिअर केले. पुढच्या वेळेपासून एखाद्या आपण टाईप 1 ला स्टार्ट करू.